तर इंजिनची कॅपॅसिटी क्युबिक सेंटीमीटर मध्ये मोजतात. तू बघ बर या इंजिनची कॅपॅसिटी किती आहे. हा बेटा किती दिसती सर 97 सेंटीमीटर क्यूब. करेक्ट 97 सेंटीमीटर क्यूब. तर ही कॅपॅसिटी कशी काढतात इंजिन खोलून पाहू चला आमच्या सोबत. तर हा आहे आपल्या इंजिनचा ब्लॉक आणि हे आहे पिस्टन. आणि हे जे पिस्टन आहे ना हे असं खाली वरती मूव्ह होत असतं. सिलेंडरची जी डायमीटर असं हिला बोर म्हणतात. आणि हे जे पिस्टन आहे तर हे पिस्टन या ठिकाणी मूव्ह करतं. तर ते किती अंतरापर्यंत मूव्ह करतं त्याला स्ट्रोक म्हणतात. तर आता पहा बोर म्हणजे या होलची पूर्ण डायमीटर मोजायची आपल्याला. आणि स्ट्रोक म्हणजे बघा हे पिस्टन एका जागेपासून किती मूव्ह करतं ते डिस्टन्स म्हणजे स्ट्रोक. म्हणजे याला आपण हाईट सुद्धा म्हणू शकतो आणि बोरला आपण डायमीटर पण म्हणू शकतो. तर आपण बोर मोजूया. तर बघा आपला बोर भरलेला आहे म्हणजे डायमीटर आहे आपल्या सिलेंडरची ती भरली आहे 5 सेंटीमीटर म्हणजे 50 मिलीमीटर. आणि जर आपण याचा स्ट्रोक मोजला तर स्ट्रोक भरलेला आहे 49.5 मिलीमीटर. तर आपल्याला डायमीटर आणि हाईट भेटलेली आहे. तर सिलेंडरचं व्हॅल्यूम काढण्यासाठी आपल्याला कोणता फॉर्म्युला वापरावा लागेल. पाय आर स्क्वेअर एच. चला तर पाय आर स्क्वेअर एच फॉर्म्युला वापरून आपण काढूया व्हॅल्यूम. तर पहा व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर काढायचं आहे आपल्याला क्युबिक सेंटीमीटर मध्ये. बोर होता आपला 50 मिलीमीटर डायमीटर भरली होती पण आपल्याला रेडियस पाहिजे ती आपण 25 मिलीमीटर अर्धी घेतली. स्ट्रोक भरला आपला 49.5 मिलीमीटर तिला आपण हाईट पकडणार आहे. व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला आहे पाय आर स्क्वेअर एच. आपण किमती टाकल्या सगळ्या पायची किंमत घेतली 3.141 थोडी ॲक्युरेट घेतली गुणिले 25 गुणिले 25 म्हणजे आर गुणिले आर आणि 49.5 घेतला आपण हाईट. हे गुणाकार जर आपण केला तर आपलं व्हॅल्यूम आलं 97,193 मिलीमीटर क्यूब आला. पण याला जर आपण सेंटीमीटर क्यूब मध्ये कन्वर्ट करायचं आपण 1000 न भागितलं म्हणजे 97.193 सेंटीमीटर क्यूब आला. याला जर आपण राऊंड फिगर केलं तर 97.2 सीसी म्हणजे 97.2 क्युबिक सेंटीमीटर. तर जे गाडीच्या इंजिनवर 97 सीसी होतं ते आपण प्रॅक्टिकली प्रूव्ह केलं बरोबर भरलं. पण जनरली कंपन्या याला 100 सीसी असं म्हणतात मार्केटिंग करण्यासाठी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि हो तुमची बाईक किती सीसीची आहे मला कॉमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. जय हिंद जय महाराष्ट्र.